हॅलो फ्रेंड्स, हेल्दी अँड मेडिसिनल किचन बाय रेखा पवारमध्ये आपले स्वागत आहे. आज तुम्हाला मी गव्हाच्या कुरडया कशा बनवायच्या ते दाखवणार आहे. 2 किलो गहू घेतलेले आहेत आणि हे आहे ना चांगले 2-3 पाण्याने धुवायचे. आता मी 2 पाण्याने धुतलेले आहेत, अजून एक पाण्याने धुते. असे धुवायचे स्वच्छ. हे परत त्याचं पाणी भरायचं. असं स्वच्छ धुवून घ्यायचं. आता हे 2-3 पाण्याने धुतलेले आहे ना, असे गहू दिसतात. आणि आता हे 4-5 दिवस आपल्याला भिजत घालायचे. आणि ह्याचं पाणी आहे ना सकाळ संध्याकाळ बदलणार आहे. दाखवते मी तुम्हाला, जसं जसं गहू फुगतील ना तसे तसे दाखवते. पण उन्हाळा आहे ना, त्याच्यामुळे पाणी आहे ना हे 2 टाइम बदलायचं, सकाळ आणि संध्याकाळ. याच्या आपण कुरडया करणार आहोत. आता गहू किती पाणी किती नितळ दिसते असं असलं पाहिजे. आता हे आपण झाकून ठेवूया. हे झाकून ठेवलेलं आहे गहू. आता मी रात्री आहे ना हे भिजत धुतलेले आहेत, रात्री धुतलेले आहेत. हे बघा किती फुललेत ना, अर्धे होते. आता हे 3/4 झालेले आहे. हा पहिला दिवस आहे. आता 2 पाणी मी धुतले आणि तिसरं पाणी आहे ना भरून ठेवलंय. गहू कसं दिसतंय, एकदम पाणी पण नितळ दिसतंय. वर पण पाणी भरलेलं आहे बघा, वर पण पाणी भरलंय आणि गहू कसं नितळ दिसतंय. असं चांगल्या पाण्यामध्ये 2 वेळा धुवायचं आणि तिसऱ्या वेळी भरून ठेवायचं पाणी. आता हे झाकून ठेवणार आहे. आता उद्या सकाळी धुणार आहे ह्याला, तर सकाळी धुणार आणि रात्री धुणार. आता आज आपला हा 2रा दिवस आहे गहू आंबल्याचा. आता हे ना हे स्वच्छ धुवून घेणार आहे. हे बघा, असा हात घातला तर असा फेसवर आला ना, हे बघा असा. तर हे असं आहे ना धुवून घ्यायचं चांगलं. आता हे 1-2 पाण्याने आपण चांगलं धुवायचं. 2 पाण्याने धुवायचं, हळू हाताने धुवायचं. गहू फुटतो मग, जास्त जोरात हलवलं ना का गहू फुटतो, त्याचा चिक आहे ना बाहेर येतो आणि मग गहू त्याचा वास यायला लागतो. आणि हे चाळणीवर पाणी असं काढून टाकायचं. चाळणीवर पाणी एकसारखं काढलं तर मग ते एकसारखं निघतं आपल्याला आणि लवकर होतं आपलं. याच्यात पाणी भरायचं. गहू जसं जसं भिजतो ना तसा 2ऱ्या-3ऱ्या दिवशी असा त्याचा आंबट वास यायला लागतो. हो नाही ना, स्वच्छ असं धुवून घ्यायचं. असं खालून असं खालपर्यंत असं चांगलं धुवून घ्यायचं. आता मी किचनवर धुवत असते ना, सगळं पाणी जातं वाहून, पण एकसारखं धुवून होतं ना, पाणी पण गाळायला येतं. आता हे 2 वेळा आपण धुतलं ना, असं टाकायचं. आता अजून मी 2 वेळा धुवून घेते. हे 4 वेळा आहे ना, आता हे धुवून घेतलेलं आहे. हे 4 वेळा धुतलेलं आहे. 2 वेळा तुम्हाला दाखवलं ना, 2 वेळा मी धुतलंय. आता याच्यामध्ये आहे ना पाणी भरून ठेवायचं. पाणी असं भरून ठेवायचं आणि रात्री परत एकदा 10-11 वाजता आहे ना तेव्हा एकदा धुणार आहे. असं पूर्ण पाणी भरून घ्यायचं, पूर्ण भरसतोपर्यंत असं भरून घ्यायचं पाणी. आणि जाळी आहे ना, ते जाळी ही धुवून घ्यायची. आता मी याच्यावर जाळी ठेवते ना, मग जास्त आंबट नाही होत गहू आणि त्या धूळ काय जात नाही. झाकण पण असं धुवून झाकण पण परत धुवायचं. झाकणाला पण वास बसलेला असतो ना, झाकण पण परत धुवायचं आणि थोडं असं ओपन ठेवायचं असं. आणि मग हे असं बाजूला सरकवून ठेवून द्यायचं. आता रात्री धुणार. 4 दिवस झालेले आहे. आता हा चिक बघा कसा आंबला आहे, असा होतो असं ना, असं होतो. आता आपल्याला हे धुवून घ्यायचं आहे. थोडं पाणी टाकून आहे ना असं धुवून घ्यायचं. याच्यावरचे गहू आहेत ना हे सगळे असे धुवून घ्यायचे. फक्त गहू धुवायचे. हा आंबटची काय ना हा नाही धुवायचं. आणि हे पाण्याखाली धुवायचं. आता पाण्याखाली धुते नाही तर चिक आहे ना हा धुवून घ्यायचं. पहिले हे वरचं गहू आहे ना हे काढून घ्यायचे. याचा फेस बघा, फेस किती येतो, एवढा असा फेस येतो याचा, असा एवढा फेस येतो टाकताना, असा एवढा फेस येत राहतो. असे गहू धुवून घ्यायचे. गहू धुवायचे, पाण्याखाली धुवून घ्यायचे. कारण आता हे खूप सॉफ्ट झालेले गहू आहेत. हे तुम्ही बघाल ना, दाखवते हे बघा इतके सॉफ्ट झालेत ना. 4 दिवस झाले. हे काय याच्यात चिक आहे ना हा पूर्ण तयार झाला आहे. त्यामुळे आता याला हात नाही लावायचा. याला काय करायचं, पाणी टाकायचं, असं पाणी टाकायचं आणि हात नाही लावायचा याला. आणि असं घ्यायचं काढून आणि असा धुवायचा. म्हणजे हा गहू आहे ना मोडत नाही, काय नाही, आणि चांगला धुतला जातो, स्वच्छ धुतला जातो. असंच सगळा आहे ना गहू असा धुवून घ्यायचा. परत त्याच्यात पाणी टाकायचं, पाणी भरायचं आणि हा सगळा धुवून घ्यायचा गहू. थोडा थोडा करून असं सगळं धुवायचं, पाण्याखाली स्वच्छ धुवायचं असं. आता हा 2 किलो गहू आहे ना ह्याच्यात बसला नव्हता.
हे वर फुगून आलं होतं सगळं, म्हणून मी या मोठ्या टोपात घेतला होता ना असा स्वच्छ धुवायचा. आता तुम्हाला एकदा धुवून दाखवते आणि अजून एकदा मी धुणार आहे तो. म्हणजे कसं त्याचा जो आंबट वास आहे ना, उन्हामुळे ऊन कडक आहे ना, तर उन्हामुळे त्याचा वास असतो ना तो सगळा निघून जाणार. याकडे आता धुतोय ना चाळणीवर, तर हे आंबट पाणी सगळं निघून जाणार याच्यातलं. आणि याला चांगल्या पाणी एकदा धुवून परत घेणार. आणि हाताने धुवायला गेलं ना तर हा गहू आहे ना हा सगळं मोडणार. आपण हलवायला गेलं तरी हा मोडणार. आता बघितलं ना काहीच नाही याच्यात. आता हा असं धुवून घ्यायचा, असं सगळं धुवून घ्यायचं. आता नळाखाली धुते मी, तुम्ही असं थोडं थोडं पाणी घेऊन धुतलं तर थोडा थोडा गहू घ्यायचा टोपामध्ये आहे ना, असा दाखवते मी तुम्हाला. आता पाणी कसं हे असतंय म्हणून आता तुमच्याकडे एवढा एवढा गहू घ्यायचा उचलून, असा असा 2 पसा 2 ओंजळ गहू घ्यायचा आणि मग तो धुवायचा. असं एकदम धुवायला गेलात ना हात घालून तर तो गहू मोडणार आणि याचा चिक बाहेर येणार आणि तो पण धुवून जाणार. म्हणून तसं नाही करायचं. थोडं थोडं गहू घ्यायचा आणि धुवायचा. आता ह्या टोपात ठेवायचा आहे ना, तर हा टोप आहे ना त्याला आंबट वास आहे, तर एकदा हा ना परत आपण धुवून घ्यायचा. याला स्वच्छ असा आहे ना असं धुवून घ्यायचं. याला हा धुतलाय ना टोप. आता ह्याच्यात पाणी भरायचं. आता इथं थोडं पाणी टाकलंय ना, आपण इथं काढून घेऊया. म्हणजे वतायला बरं पडतं. आता आपला गहू बघितलं ना कुठं पण मोडला नाही काय नाही, असं एकसारखं आहे ना येतो आणि त्याचा चिक असा वाया जात नाही जास्त. हे चांगलं आता एक पाण्यात धुतलंय ना, आता तुम्हाला दाखवलंय ना असंच मी या चाळणीने अजून एकदा हे गहू धुवून घेते असं. आता याच्यात हात घातला का हे चिक मोडल ना, मी आता असंच मगाशी दाखवलं ना असंच अजून एकदा धुवून घेते. गहू तुम्हाला एक वेळा दाखवलाय धुवून आणि त्याच्यावरती मी 2 वेळा गहू स्वच्छ अजून 2 पाण्याने धुवून घेतलेला आहे. त्यामुळे एवढा असा तो पांढरा पडका आता दिसायला लागलेला आहे. आता एक एक वाटी गहू घ्यायचा, असा एक एक वाटी गहू घ्यायचा आणि मिक्सरचं भांडं कोणतं पण घ्या आणि त्याला एकदा फिरून घ्यायचं. एकदम एकदम बारीक नाही करायचं. एकदा दोनदा पाणी टाकायचं, असं थोडंसं पाणी टाकायचं 1 ग्लास आणि थोडं थोडं फिरून घ्यायचं. जास्त पण नाही फिरवायला जायचं, नाही तर काय फिरवलं आणि काय नाही फिरणार. त्याच्यामुळे आहे ना थोडं थोडं फिरवायचं. असं एकदा दोनदाच फिरून घ्यायचं, जास्त नाही फिरवायचं. आणि हे आपल्याला काढत जायचं आहे. हे आहे ना एका टोपामध्ये हा ज्यूस काढत जायचा आहे. असं सगळं गहू आहे ना पहिलं करून घ्यायचं. हे सगळं गहू आहे ना असंच मिक्सरला वाटून घ्यायचं आणि मोठ्या टोपात घ्यायचं. याचा चिक आहे ना वतायला हा मोठ्या टोपात घ्यायचा आहे, कारण हे आपल्याला परत आहे ना पिळून घ्यायचं आहे. हे असंच आता मी जोडून घेतोय. सगळा गहू आहे ना आता वाटून घेतलाय. असं 1 वाटी गहू घ्यायचा, ही वाटी घ्यायची, कोणत्या पण मापाला तुम्ही वाटी घेऊ शकता. आणि 1 वाटी पाणी घ्यायचं त्याच्यात. असं 1 वाटी पाणी घ्यायचं आणि असं दळून घ्यायचं. एवढं असं रवा दळायचं, एकदमच बारीकची पेस्ट नाही करायची, असं दळून घ्यायचं आणि हे याच्यात काढून घ्यायचं. आता हे सगळं मी दळलेलं आहे. आता हे थोडं थोडं असं घ्यायचं आणि आपल्याला बारीक चाळण, ही मैद्याची चाळण आहे, बारीक मैदा चाळतो ना आपण त्याची चाळण आहे, तर ती ठेवून ह्याच्या जाती आपण जाईल म्हणून मी 2 चाळणी ठेवलेल्या आहेत. ह्याच्या टाकून आहे ना सगळा रस आपण काढून घ्यायचा. याच्यावरचा असा सगळा रस काढून घ्यायचा. आणि हा असा चोथा आहे ना याच्यातच जसा तसा रस काढून आपण तसा तसा हा याच्यात असाच पिळून पहिला घ्यायचा. जसा जसा रस पण निघत जाईल आणि याचा चोथा आहे ना कोंडा हा पण बाजूला होत जाईल आणि हा आपण दुसऱ्या टोपात टाकायचा. मग याच्यात पाणी टाकून आहे ना परत एकदा आपण असंच करून घेणार आहे. त्याचा पण आहे ना ज्यूस याच्यातनं उतरवून घेणार, सगळा चिक सगळ्या याच्यात उतरवून घेणार आहे. असाच पिळून असं काढून घ्यायचं. म्हणजे दोन्ही कामं सांगत होतात, चोथा पण बाजूला होतो आणि ज्यूस पण येतो. असं 1 वाटी घेत राहायचं आणि असं टाकत राहायचं. म्हणजे या कोंड्यामधला चिक पण खाली लगेच येतो आणि चोथा पण चांगला पिळून लगेच बाजूला होतो. आता मी हे ना सगळं असंच करून घेते. आता हे सगळं आहे ना असंच करून घेते मी. याचा ज्यूस काढून घेते. हे बघा असा ज्यूस येतो, याचा घट्ट ज्यूस येतो असा खाली. असा ज्यूस आहे ना हा पडत राहतो. आता मी सगळं करून घेते. चिक सगळं काढून घेतलंय आणि ह्याच्यात जरा पाणी टाकून ठेवणार आहे. ह्याच्यात जरा पाणी टाकायचं म्हणजे ज्याच्यात उरला सुरलेला पण चिक असेल ना तो आपण काढून घ्यायचा दाबून. आता याच्यात पाणी भरून ठेवते. आता हे पाणी भरून ठेवलंय ना तोपर्यंत हा चिक जरा थोडासा नरम पडेल त्यातून आणि नंतर गाळून घ्यायचा आपण.
त्याच्यात पाणी भरून ठेवायचं आणि तोपर्यंत हा चिका गाळून घ्यायचा. हा सगळा काढलाय ना, हा आता गाळून घेऊया. ह्याला थोडं बाजूला ठेवूया आणि हा गाळून घेऊया. आता हे चाळवण बिळवण टोप सगळं धुवून घ्यायचं आणि चिक गाळून घ्यायचं. आणि 2 किलो गव्हाचा आहे ना, तर त्याचा तो कोंडा तो पडत असतो, तर तो पण खूप पौष्टिक असतो. त्याच्या पण खारवड्या आहेत ना, खूप छान होतात. तर तो मी सुकवणार आहे आणि नंतर त्याच्या खारवड्या आहेत ना, त्या करून दाखवणार आहे. तर तो सुकून घेणार आहे. त्याचा कोंडा आहे ना, तो उन्हात कडकडीत सुकून घेणार आहे. आणि हा चिकाचा आहे ना, आपण कुरडया बनवणार आहोत. असा चिक आहे ना, सगळा चाळून घ्यायचा. असं सगळा घ्यायचा आणि पण भांडं मोठं घ्यायचं, म्हणजे मोठा टोप वगैरे घ्यायचा. कारण रात्रभर याला परत एकदा धुणार आहे. याचं पाणी खाली बसेल ना, तर चिक परत एकदा धुवून घेणार आहे. आता हे झालं ना, आता ह्याच्यामध्ये आपण तो चिक आहे ना, त्या गव्हाचा कोंडा हा, आता हा पण आहे ना, ह्याच्यामध्ये काय उरलं सुरलं असं तर थोडंसं असं, आता हे असं नुसतं पिळून घ्यायचं. ह्याच्यातून हलक्या हाताने असं पिळून घ्यायचं आणि हे उन्हात सुकून घेणार आहे. हा गव्हाचा कोंडा आहे ना, हा पौष्टिक असतो. हा उन्हात आता सुकून घेणार आहे. आणि ह्याच्यातलं जे पाणी दिसेल ना असं, हे ह्याच्यामध्ये पण चिक असतो. हे सगळं असंच काढून घेते. याच्यातलं आहे ना, हे सगळं असं पिळून कोंडा बाजूला करून घेते. आता हे उरले थोडंसं आहे ना, हे आपण चाळणीवर गाळून घेऊया. असा सगळा गाळून घ्यायचा. कोंडा आहे ना, हा सगळा असा असा. आता इतर आपण काय ठेवलं नाही, चिक सगळा ह्याचा कोंडाच आहे, पण हा पौष्टिक आहे. आता हा सगळा आपला झालेला आहे. आता चिक काढून झाला आहे सगळा. आता एवढा ह्याचा चिक आहे. आता हे वेगळं झाकून ठेवायचं, कारण हे दोन्ही पण आहे ना, भरलं तर उतू जाणार रात्री. म्हणून आता हे वेगळं झाकून ठेवायचं आणि हे वेगळं झाकून ठेवायचं. याचा जो चिक असेल ना थोडाफार, तो याचा खाली बसेल आणि ह्याच्यात असेल ना, तो ह्याचा खाली बसेल. मग हे वरचं पाणी आपण रात्री काढायचं आणि परत पाणी भरायचं आणि परत चिक धुवून आपण झाकून ठेवणार आहे. रात्री दाखवते तुम्हाला मी. हा चिक आहे ना, 2 वेळा आपण ह्या चाळणीने आहे ना चाळलाय आता. पण ह्याला आहे ना, परत एकदा ही पातळ ओढणी लावलेली आहे. सुती कपडा कोणता पण पातळ लावायचा, कारण ह्याच्यात जर पातळ तांब असेल ना बारीक, ती पण आहे ना ह्या कपड्यातून थांबल, खाली जाणार नाही. हे असं चाळायचं. असं सगळं गाळून घ्यायचं. हे सगळं असं केलं ना, मग कुरडया आहे ना एकदम पांढऱ्या पटक होतात. असं पातळ कपडा घ्यायचा, पातळ कपड्यामधून चाळून घ्यायचं. असं हे एकसारखं आपण पहिले चाळलं आहे ना, 2 वेळा गाळून घेतलेलं आहे, चांगलं चाळून घेतलेलं आहे. हे गाळून घेतलं आहे ना, तर ह्याच्यावरची तांब असते का नाही, तांब इथे ना, ती आपण हलवून घ्यायची नाही जास्त, ती धुवून टाकायची. आता ह्याच्यावरची आणि ह्याच्यावरची धुवून टाकली आणि ओढणी परत धुतली आणि याला बांधून घेतलंय. आणि आता हे परत उरलेलं पाणी आहे ना, हे गाळून घ्यायचं. हे उरलेलं थोडं थोडं पाणी आहे ना, हे असं आता सगळं गाळून घेणार आहे. हे तुम्हाला आता कपडा परत तुम्ही धुतला पाहिजे म्हणून दाखवते. त्यासारखं एकसारखं करून घ्यायचं आणि ह्याच्यावर गाळून घ्यायचं. आता ह्याच्यावर चाळून ठेवते, म्हणजे बरं पडते चाळणीने. ही चाळण ठेवायची आणि चाळणीने ना आपण परत हे चाळून घ्यायचं, कारण की ओढणी आहे ना आता धुवून ठेवलेली आहे. तिच्यावरची तांब असते ना, तिला असं चोळून आपण चिक नाही तिचा काढायचा. ती वरची वेळ असते ना, जेवढा चिक पडेल ना तेवढंच घालून घ्यायचं. आता हे असं पडलंय ना इकडे चिक, हा जवसा पडेल ना असा, बस एवढा असा पडेल ना असाच घ्यायचा. त्याला असं हलवायला जायचं नाही असं. म्हणून आपण ती ओढणी लावलेली आहे. ती ओढणीमध्ये आहे ना, त्याला जेवढा यायचा तेवढा गेला, वरती आहे ना तांब राहते असे. असं आहे ना. आता हे सगळं गाळून घेते. आता ह्याच्यातलं पण गाळून घेते. असं एकसारखं गाळून घ्यायचं, असं गाळून घ्यायचं एकसारखं. आणि एकसारखं असं हलवून घ्यायचं, तर हलवून घ्यायचं एकसारखं आणि असं गाळून घ्यायचं. ते हलवायला जायचं ना आपण, तर त्याच्या मनाने बघा पडते का नाही, हे पडतंय ना बरोबर. आता आपल्या याच्यात काही जास्त काम नाही आहे, बघितलं ना, कारण आपण 2-3 वेळा आहे ना बारक्या चाळणीने चाललं होतं, त्याच्यामुळे जास्त काम नाही आपल्या याच्यात. तसं आहे ना, ह्याच्यामध्ये बघितलं ना पाणी सगळं गेलं आणि थोडीशी उरली ना ही तांब आहे, ही थोडी उरली ना ही तांब आहे. आता ह्याच्यामध्ये पण आपण आहे ना हे ठेवायचं आणि हे सगळं असं गाळून घ्यायचं. आता मी सगळं गाळून घेते, असं सगळं घ्यायचं आणि गाळायचं. आणि आपण एकसारखं ते गाळून घेतलेलं आहे ना, त्याच्यामुळे ते लगेच असं गाळून येतं. आता एकसारखं गाळून घेतलं ना, हे आपण असं गाळून घ्यायचं.
मिक्सर कसं आपलं गाळून झालेलं आहे आता. ओढणी धुवून पण हे दोन्ही पण गाळून घेतलेलं आहे. आता हे झाकून ठेवायचं आणि रात्री आहे ना याचं वरचं पाणी हे आपण बदलायचं. चिक सगळा खाली बसेल. झाकून ठेवणार आणि हे त्याच्यावर झाकून ठेवायचं म्हणजे जागा कमी लागेल ना आणि एकत्र बसून जातील. आता हे झाकून ठेवलं आहे ना. आता हे रात्री ह्याला बघूया आपण. आता हे उन्हात वाळत घालायला जाऊया. हा कुंडा आहे ना आपण उन्हात वाळत घालायला जाऊया. उन्हात वाळत घालूया चला. सकाळी हे झाकून ठेवलं होतं ना असं वरती पाणी येतं याचं. हे पाणी आहे ना सगळं आपण काढून टाकायचं. हळू सावकाश असं काढायचं. एका बाजूला क्रॉस करायचं आणि पाणी काढून टाकायचं. हे आपण चोथा गाळलं होतं ना चोथ्यामधला चिक जो काय असेल ना तो निघून येईल. ते असं गाळून घ्यायचं. थोडीशी खडी आली ना का थांबायचं. आता एवढा त्या चोथ्यामधला चिक आपल्याला भेटलाय. आता हे गाळून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये आहे ना थोडंफार तांब असते ना ती तांब पण फुगून अशी वर येते. हे गाळून घ्यायचं. रात्रीचं हे गाळून ठेवायचं. आणि चिक आहे ना धुवून ठेवायचं. आपला चिक यायला लागला ना का थांबायचं. मग आता कसं चिक येतोय ना मग आपण आता थांबायचं. हे काय चिक यायला लागलं ना पांढऱ्या मग आपण थांबायचं. याच्यात थोडं पाणी राहतंय हे राहू द्यायचं. आता ह्याच्यातला चिक आहे ना हा थोडाच आहे. हा आता आपण आहे ना धुवून घेऊया. असं धुवून घेऊया आणि याच्यात भरून ठेवूया. सकाळी कसं जास्त होतं ना पाणी जास्त होतं त्याच्यामुळे हा चिक पण आहे ना आपण धुवून घ्यायचा आणि ह्याला धुवून चिकाला धुवायचं आणि रात्रभर ठेवायचं. म्हणजे काय होतं चिक आहे ना चांगला धुवून निघतो. असा पांढरा खडखडीत चिक असला पाहिजे. आता हे आपलं धुवून झालंय ना तसं चिक सारखं धुवून घ्यायचं. हे चिकट असतं पांढरा ह्याला लागलेला याला चिकट असतो. हा धुवून घ्यायचा चांगला असा आणि हे भरून ठेवायचं. हे अजून आहे ना हलवून त्याच्यात पाणी टाकायचं. अजून पाणी टाकायचं आणि हे थोडं भरून ठेवायचं. म्हणजे याच्यातला चिक आहे ना अजून चांगला नितळेल आणि पांढरा होईल. आणि ह्याच्यामध्ये ही तुरटी आहे. ही तुरटीचा खडा आहे. अशी असते तुरटी. तर ही कसं पाणी शुद्ध काम करायचं काम करते ना. त्यातला एवढा खडा आहे ना घ्यायचा. 1 इंचाचा खडा घ्यायचा आणि हा असा खालपर्यंत चांगला फिरवायचा. तिथं आपला खडी बसली आहे ना चिक बसलाय ना तिथून त्या चिकला काढायचं. असं काढायचं त्याला काढायचं आणि तिथून तो खडा फिरवून घ्यायचा आपल्याला. आता ते काय तुम्हाला दाखवता येणार नाही. तुम्हाला हातानेच करावं लागेल ते. अशी खडी काढायची अशी वर काढायची अशी वर काढायची आणि मग ती एक साथी करून घ्यायची. त्याचा आहे ना परत असा चांगला चिक करून घ्यायचा. सगळं पाण्यामध्ये चिक तो मिक्स झाला पाहिजे. आणि मग वरती पाणी आहे ना ते सगळं असं चिक पांढरा खड होतोय. तर तो पण आपण हलवून घ्यायचा. ही तुरटी टाकली आहे ना तुरटी चांगली त्याला पाण्याला स्वच्छ करेल. हे बघा आता तुरटी आली ना हातात. तर ही आता अशी 2-4 वेळा चांगली अशी फिरवायची. तळापासून फिरवायची आणि मग आता हा चिक आहे ना हा झाकून ठेवायचा याच्यातच आणि हे झाकून ठेवायचं आहे. आता ह्याचं झाकून ठेवायचं. आता उद्या दाखवते. आता हे झाकून ठेवले. हा चिक आहे ना हा चांगला धुवून घेतलेला आहे आता पाण्याने आणि याच्यात पाणी भरून ठेवलंय. रात्रीचं असं पाणी भरून ठेवायचं. चिक पण एकदा धुवून घ्यायचा. आज 5वा दिवस आहे. चिक धुतला आणि त्याच्यात पाणी भरून ठेवलंय आणि तो असं बर्फाची खडी घ्यायची. तिथे अशी बर्फाची खडी घेतलीत ना अशी बर्फाची खडी घ्यायची आणि थंड पाण्यामध्ये आहे ना असं थंड बर्फावर किंवा थंड पाण्यामध्ये आहे ना चिकाचा टोप आहे ना असा उचलून ठेवायचा असा. म्हणजे चिक आहे ना लवकर खाली बसतो. घट्ट असा खाली बसतो आणि पाणी सगळं वर राहतं. म्हणून असं करायचं. चिक चांगला बसतो आपला घट्ट खाली बसतो. खडी चांगली खाली बसते आणि हे आता झाकून ठेवते. आता हे सकाळी बघणार आहे. आता एवढं नितळ पाण्याचं निघालंय ना. हा चिक पण आपण रात्रभर धुवून घेतला होता आणि बर्फाचं पाणी खाल्लेलं होतं ना. आता पाणी सगळं नॉर्मल झालंय. आता हे पाणी आपण आहे ना त्याचं पाणी हे काढून घेऊ आणि हे पाणी आहे ना त्यातलं सगळं काढून घ्यायचं. असं नितळून घ्यायचं. असं सगळं काढून घ्यायचं. सावकाश घ्यायचं. चिक खाली बसलेला असतोय ना तसं सगळं पाणी हे काढून घ्यायचं. बर्फामुळे काय होतं चिक घट्ट बसतो खाली. उन्हाळा आहे ना मग चिक खाली घट्ट बसतो. तर सावकाश पाणी काढून घ्यायचं. असं सगळं करायचं. आणि आता हे येतोय ना चिकाचं पाणी येतोय ना थोडंसं वरचं काढून टाकायचं. कारण त्याच्यामध्ये आहे ना तांब आहे. त्याच्यामुळे ते थोडंसं पाणी आहे ना आपण काढून टाकायचं. आपल्याला वाटतं चिक जातं पण चिक जात नसतो. ते तांब असते वरची. एवढं गेलं तर काय नसते. हा आता बाद झालं. आता हा चिक झाला ना आपला किती पांढरा शुभ्र झाला चिक. हा असा झाला पाहिजे. आणि मग आता ह्यानं बघायचं. हे बघा याची खडी बघितली का ही खाली हे अशी खडी निघत नसते. ती खूप टाईट असते. हे बघा दिसते ना अशी पांढरी शुभ्र असते खाली. याच्यामध्ये आहे ना आपलं हे बघा ही तुरटी आहे ना. आता ही तुरटी काढून घ्यायची आपल्याला.
याच्यातच काढून घ्यायचे तुरटी. ते तुरटीला घेऊन घेते. नुसती तुरटी आपल्याला ना उकळून घ्यायची होती, त्याच्यामुळे काय झालं चीक एकदम पांढरा फटक झाला आणि सगळं पाणी त्यांनी शुद्ध केलं ना तुरटीने याच्यावरचं. म्हणजे पाण्याला वास नाही, चिकाला अजिबात वास नाही. आपला कोंडा बाहेर वाट घातला त्याला सुद्धा वास नाहीये. तर आपण दिवसातून 2 वेळा धुत होतो ना, चांगलं पाणी जास्त घेऊन धुत होतो. आता ही खडी आहे ना, ही सगळी एकसारखी करून घ्यायची आपल्याला. एकसारखी केली ना मग आपल्याला याचं माप कळतं की आता ही घट्ट आहे ना, तर तुम्हाला माप करणार नाही. याला सगळी ना अशी काढायची आणि ह्या तिकामध्येच आहे ना अशी एकसारखी करून घ्यायची, लिक्विड सारखी करून घ्यायची. पेस्ट एकसारखी झाली त्याला, अशी पेस्ट झाली पाहिजे. मग ही मोजायची आपल्याला आहे. आणि ही जेवढी झालेली चिक आहे ना तेवढंच पाणी ठेवायचं आपण. तर त्यातलं सगळं पाणी लगेच घ्यायचं नाही, कारण कोणते गहू जुने असतात, कोणते नवीन असतात. मग तो अंदाज चुकेल ना तुमचा. त्याच्यामुळे ना पाणी अर्धं घ्यायचं आणि गरम करायचं एका बाजूला पाणी, म्हणजे जसं लागेल तसं आपल्याला घेता येतं. आता हे आपण ओतून घेऊया, याच्यामध्ये ओतून घेऊया. ठीक आहे ना. आता आपण मोजून घेऊया. आता तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून ना मी हा मोजून दाखवते तांब्याने, नाहीतर मी आहे ना अंदाजे बरोबर याचं पाणी घेत असते. एक तांबे झालाय ना. दोन असं मोजून घ्यायचं, म्हणजे प्रमाण आहे ना आपलं हे चुकत नाही. आणि हा 3. अशी चांगली पेस्ट होते, पांढरी पटक होते एकदम छान. पण ते 2 वेळा दिवसातून धुतले पण पाहिजे आपला चीक. 2 दिवस चीक धुतलाय तो. आणि आता हा 3.25 तांबे झालेला आहे. पाव तांब्याचा आहे, अर्धा पण नाही. तर 3.25 तांबे आहे ना, तर आपण 3 तांबेच पाणी घेणार आहोत. 3.25 तांबे ठीक आहे ना. तर ह्याच्यामध्ये 3 तांबे घेऊया आपण. 3 तांबे घेऊया आणि थोडंसं पाणी आहे ना बाजूला गरम करायला ठेवते. टोप आहे ना गरम करायला ठेवलाय आणि याच्यामध्ये 1 टेबलस्पून तेल टाकून घेणार आहे. तेल टाकल्यामुळे काय होतं, चिक आहे ना खाली चिटकत नाही. आणि हे सगळं असं पसरवून द्यायचं. आणि ह्याच्यामध्ये आता आपल्याला पाणी टाकायचं आहे. हे 3 तांबे पाणी आहे. आता हे मोजून घेतलेलं आहे ना, हे 3 तांबे पाणी आहे. आणि आपल्याला अजून पाणी लागलं ना तर बाजूला गरम करून ठेवलेलं आहे पाणी, ते लागल तेव्हा घ्यायचं, पण पहिलं जास्त नाही घ्यायचं. हा जेवढा चिक आहे ना त्याच्या जरा थोडंसंच कमी घ्यायचं. आणि आता ह्या पाण्याला आहे ना चांगली उकळी येऊ द्या. तोपर्यंत आपण याच्यामध्ये आहे ना हा पापड खार आहे, हा असा असतो, तर हा आहे ना 1 टेबलस्पून घेणार आहे. आणि हे मीठ आहे, मीठ घेणार आहे अर्धा टेबलस्पून आहे. आणि हे आपण आहे ना पाण्यात आता टाकणार आहोत. आणि याला आता चांगली उकळी दणकून काढणार आहे आपण. चांगली याला उकळी येऊ द्यायची. दणदणून उकळी आलेली आहे. आता आपण झाकण काढून घेऊया आणि गॅस बारीक करायचा आणि याच्यात चीक टाकून घेऊया. आता याच्यात हळूहळू चीक टाकायचा आणि हलवायचा. आता घरातले मेंबर मला हेल्प करतायत त्याच्यासाठी. माझे मिस्टर आहेत, माझा मुलगा आहे. आणि हे असं कंटिन्यूस तयार करत राहायचं चीक, म्हणजे एकसारखं होतो तो. कारण एकटा मसाला होणार नाही ना, ते ओतायचं. 2 किलोचा चीक आहे ना, जास्त आहे. तर असं कंटिन्यू हलवत राहायचं. पण आपण लगेच घट्ट होत राहतो. हळूहळू ओतायचा हा सावकाश. तसा हा ना एकसारखा येणार मग शिजून. असंच आहे ना. आता हा सगळा चिक आहे ना याच्यामध्ये ओतून घेते. ठीक आहे ना. 10 ते 15 मिनिटं चांगला मी आहे ना लो टू मिडियम गॅसवरती शिजून घेतलाय. आणि हा असा सगळा एकसारखा साईडला लागतो ना, तो मध्ये काढून घ्यायचा. असा मध्ये काढून घ्यायचा. आणि असं पाण्याचा हात बुडून आहे ना, पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि हा चिक वर आलेला असा खाली घ्यायचा. आता चिक शिजलाय, पण आपण याला अजून थोडा शिजवणार आहोत, ट्रान्सपरंट करणार आहोत. चिक चांगला शिजला तर कुरड्या चांगल्या होतात. आणि पाण्यात हात धुवून घ्यायचा. चिकट असतो खूप चिक. गहू आपले चांगले आहेत, एकदम चांगले गहू भेटलेले आहेत. त्यामुळे ना 3.25 तांबे चिक होता, त्याला आहे ना मला 5 तांबे हे पाणी लागलेलं आहे. आता हा चिक आहे ना, हे बघा दाखवते. एकसारखा ना असा चिक हलवून घ्यायचा. असा तळापासून आहे ना, असा तळापासून हलवायचा, म्हणजे खाली लागला नाही पाहिजे चिक. आणि असा हलवत हलवत असा वर यायचा. असा हलवत हलवत वर यायचा. आणि हा चिक बघा कसा शिजलाय ना, असा दिसतोय ना वर उचलल्यासारखा. त्याला उचलून येतोय बघा, असा शिजून घ्यायचा. तरी पण याला शिजलाय हा, याला अजून 5 मिनिटं आहे ना चांगला शिजून घेते चिक. असा झाला पाहिजे. असा उचलतोय ना चिक याच्यावर कपड्यासारखा असा झाला पाहिजे.
अजून जरा मी 5 मिनिटं शिजून घेते. ठीक आहे ना, अजून मी 10 मिनिटं चांगला शिजून घेतलाय, चांगला एकसारखा शिजून घेतलाय. आणि त्याला किती दणदणून वाफ आली आहे बघा. हे बघा किती वाफ आली आहे ना. अशी वाफ आली पाहिजे चिकला, आणि एकदम काचेसारखा शिजला पाहिजे. काच कशी असती तसा ट्रान्सपरंट झाला पाहिजे चिक शिजून, आणि असा दिसला पाहिजे, असा झाला पाहिजे. आता कसं झालाय, अशी वाफ आली पाहिजे त्याला. असा आता पडतो का खाली नाही पडत ना, असा चिकटून राहिला पाहिजे त्याला. असा चेक करताना हे बघा कसं झालंय आहे ना, असा झाला पाहिजे, असा चेक झाला पाहिजे एकसारखा. आणि अजून पण दाखवते तुम्हाला दुसरा कसा चेक करायचा तो. आता हा काठीसारखा झालाय ना, कसा कपडा उचलल्यासारखा उचलला जातोय बघा. आपण कपडा कसा उचलतो तसा उचलला जातोय, असा झाला पाहिजे. आणि हा शिजलाय का नाही, पाण्यात हात घालायचा असा, पाणी हाताला लावायचं असं, आणि आपला ओला हात आहे ना असा चिकवत ठेवायचा. चिक हाताला चिटकते का, नाही चिटकत. आणि जर कच्चा असेल ना तर तो हाताला चिटकून येणार, पाणी लावलं तरी चिटकणार. पण पूर्ण असा शिजलेला असेल ना, आता जवळजवळ ह्याला शिजवायला ना मला अर्धा तास लागलाय, तेव्हा एवढ्या त्याला वाफा आल्यात आणि एकसारखा शिजून झालाय हा. आता तुम्ही असाही चिक खाऊ शकता गरम गरम दुधाबरोबर, खूप पौष्टिक असतो. पण आता आपण याच्या कुरड्या घालणार आहोत. चला, चिक आता शिजून झालाय आपला चांगला. आणि साच्या आहे ना, साच्याला तेल लावून घेतलंय, त्याला तेल लावून घेतले आतमध्ये. अशी बारीक फिरकी लावली आहे, मीडियम पण लावली तरी चालती, हे बारीक लावलेली आहे. आणि आज चिक आहे ना असा चांगला शिजलाय आणि थोडा थंड पण झालाय. असा सगळा चिक आहे ना हा भरून घ्यायचा याच्यामध्ये, असा चिक भरायचा. गरम गरम चिक आहे तो, एकदम गरम आहे. असं भरून घ्यायचा, एवढा बसेल ना तेवढा भरून घ्यायचा. एवढा भरून घ्यायचा, परत हे झाकून ठेवायचं. खूप गरम आहे, असं हाताला ना साचा चांगला भासतो, एवढा गरम चिक आहे. आणि याच्या कुरड्या टाकून घ्यायच्या, टाकून दाखवते. अशा कुरड्या काढून घ्यायच्या, त्या पातळ आहेत ना अशा काढून घ्यायच्या. अशा काढून घ्यायच्या. आणि एक का चिक शिजला ना मग अशा कुरड्या येतात, अशा एकसारखे येतात. आपला चिक चांगला शिजलाय ना. आता ह्या जरा आहेत ना या साच्याच्या, हे जरा मोठे आहेत कुरड्या, तर मला दोन्ही साईच्या दाखवते. ज्या साईच्या आवडतील ना तुम्हाला त्या साईच्या काढून घ्यायच्या. असे 2-3 आडे टाकायचे, असे दिसतात ना, असे 2-3 आडे टाकून घ्यायचे. तर हे मोठा आहे ना, याचा एकच आडा मारायचा, जास्त लाड नाही करायचा एवढ्या, कारण हे मोठे आहे ना. याची फिरकी आहे ना ही मीडियम साईजची आहे. असं हे मीडियम साईजचं आहे, हे बारीक साईजचे आहेत. जसे आपल्याला आवडेल ना तसे आपण गरम गरम असतानाच कुरड्या काढून घ्यायच्या. ह्या पातळ असतात ना तर याचे 2 आडे घालायचे, असे डबल आडा घालायचे याचा, कारण ही पातळ आहेत. आणि याचे डबल आडा घ्यायचा असा, असे. आणि आता हे मोठे दिसतात ना, हे सुकल्यावर एकदम बारीक होणार. म्हणजे पातळ जर केलं अशा तुम्ही त्याचा डबल आडा घ्यायचा असा. आणि मीडियम साईज अशी घेतली तर त्याचा एकच आडा घ्यायचा, एकदाच घ्यायचा. अशा छान कुरड्या होतात. आता अशाच आहे ना मी सर्व कुरड्या घालून घेते, आणि बाहेर टाकून ना दुपारी म्हणजे उन्हात ठेवणार आहेत कडकडीत वाळायला. आता घरात घातल्यात एकसारख्या, आता सगळ्या कुरड्या घालून झालेल्या आहेत. हे बघा कशा दिसत आहेत ना, अशा एकसारख्या घालायच्या. आता सगळ्या कुरड्या घालून झालेल्या आहेत, तुम्हाला दाखवते. अशा एकसारख्या आहे ना सगळ्या घालून झालेल्या आहेत. आता बाहेर ऊन आले ना तर मग हे उन्हात टाकणार आहेत आणि कडकडीत वाळून घेणार आहेत 2-3 दिवस. अशा पांढऱ्या शुभ्र छान कुरड्या होतात. आपला चिक धुतलेला असतो ना त्याच्यामुळे एवढ्या पांढऱ्या शुभ्र होतात कुरड्या. अशा सगळ्या कुरड्या करून घ्यायच्या. आता या सगळ्या कुरड्या करून झालेल्या आहेत. गव्हाच्या कुरड्या कशा सुकून निघाल्यात ना बघा, ते आपण बारीक केल्या ना बघा, त्याला शाईन आहे ना. गव्हाच्या कुरड्यांना अशी शायनिंग असते. ही बारीक फिरकीने केले तर साच्याच्या त्या आहेत, आणि या मीडियम साईजच्या आहेत. या मीडियम साईजच्या किती पांढऱ्या फटक झालेल्या आहेत ना, पांढऱ्या शुभ्र अशा होतात. अशा करून घ्यायच्या. किती पांढऱ्या शुभ्र झाल्यात आणि हे कडकडीत वाळल्यात. आता ह्या सर्व आहेत ना कडकडीत वाळल्यात. आता तुम्हाला मी आहे ना ह्या तळून दाखवणार आहे. अशा सर्व छानपैकी कुरड्या होतात आणि कुठेही आपली तार तुटत नाही, कारण चिक हा एकसारखा झालेला असतोय ना. हे बघा झूम करून दाखवते कशा तार आपल्या धरलेल्या आहेत ना, अशा धरल्या पाहिजे, अशा झाल्या पाहिजे. दिसतंय ना एकदम क्लिअर, अशा झाल्या पाहिजे. अशा आपल्या गव्हाच्या कुरड्या सगळ्या झालेल्या आहेत. आणि आता बाहेर कडकडीत उन्हाला वाळत घातलेल्या आहेत. आता हे तुम्हाला मी नंतर तळून पण दाखवणार आहे. अशा छानपैकी सगळ्या आपल्या कुरड्या होतात गव्हाच्या कुरड्या. आता ह्या सगळ्या सुकलेल्या आहेत, अशा पूर्ण सुकलेल्या आहेत. उन्हामध्ये आहे ना मी 4-5 दिवस यांना कडकडीत ऊन दिलेलं आहे. आणि ह्या बारीक केल्या होत्या ना, बारीक फिरकीने केल्या होत्या साच्याने, तर त्या अशा बारीक पातळ होतात. आणि ह्या मीडियम साईजच्या आहेत. तर तुम्हाला मी आता त्या तळून दाखवते. आता ही बारीक फिरकीची आहेत ना, ती आपण तळून घेऊया. आता आपण तळून घेऊया, कुरड्या तळून घेऊया.
तेल चांगलं गरम झालेलं आहे, कडकडीत गरम झालेलं आहे तेल. आणि याच्यामध्ये आहे ना असे कुरडई बघा टाकल्यावर केवढी फुलली बघा. कढई भरून झाली ना अशा डबल टिबल फुगून होतात बघा. किती मोठी झाली बघा कुरडई. केवढी होती आपली, एवढी मोठी झाली. अशा कुरड्या होतात, गव्हाच्या कुरड्या छान होतात हे बघा. आणि ही बारीक फिरकीची आहे. आणि शाईन किती आहे बघा, शाईन कशी आहे. गव्हाच्या कुरड्या ना अशी शाईन असते. आता हे मीडियम साईजची आहे ना, ही आपण तळून घेऊया. तेल चांगलं कडकडीत असं गरम करायचं. मग अशा आपल्या पांढऱ्या फटक कुरड्या आहेत ना अशा चांगल्या 4-5 पट फुलतात बघा. त्याच्यासाठी मी आहे ना कढई मोठी घेतली बघा. किती फुलती बघा कुरडई आहे ना, ही 4 पटीने फुलली आपली. ही बघा दाखवते ना तुम्हाला. ही बघा कुरडई, ही बघा केवढीशी आहे, एवढी झाली आहे ना. 3-4 पट अशी फुलती आहे. ही बघा तार बघा, तारेवरूनच कळतं मला तार केवढी आहे. अशा आपल्या कुरड्या छान होतात, पांढऱ्या फटक होतात. अशाच आहे ना मी तळून घेते. आता ह्या कुरड्यांची रेसिपी, गव्हाच्या कुरड्यांची रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण अशा सुंदर अशा छानपैकी कुरड्या बनवा. बघा कशा मोठ्या होतात ना, त्या उलट्या हाताने मला तळता येत नाही, त्या बाजूने पडतं ना. आणि मी तेल असंच मी तळून घेत असते. आणि तेल बघा गॅस पूर्ण फुल आहे, फास आहे. अशा मोठ्या मोठ्या चांगल्या कुरड्या होतात. बघितलं ना, मीडियम साईजच्या कुरड्या आहेत. आणि ह्या अशा फुलून 4 पट मोठ्या होतात. असा चिक आहे ना चांगला बरोबर करून घ्यायचा व्हिडिओ सांगितल्याप्रमाणे. आणि अशा मग तुमच्या पण आहे ना अशा पांढऱ्या फटक बघा, इकडून आतून पण आणि बाहेरून पण. आता हे तेल खूप गरम आहे ना, म्हणून ते धाग उलट करून दाखवता येईल झालंय. हे बघा ही बाजू पण आणि ही बाजू पण कशी पांढरी फटक आहे ना. अशा कुरड्या फास्ट गॅसवर पण आपल्या चांगल्या तळून होतात. आता ही बारीक बारीक फिरकी लावलेली ना तिची कुरडई आहे. अशा कुरड्या आपल्या होतात छानपैकी. हे बघा बघितलं ना, ही बारीक फिरकीची आहे. अशा छान कुरड्या होतात. तर माझ्या गव्हाच्या कुरड्यांची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी ऑल करा. तोपर्यंत आहे ना मी अजून 2-4 कुरड्या तळून घेते. तेल गरम आहे ना तोपर्यंत तळून घेते. आणि तुम्ही पण अशा छान कुरड्या करा. खूप हेल्दी पौष्टिक अशा कुरड्या होतात. आणि कुठेही आपल्या कुरड्या जळत नाहीत, काय नाहीत. आणि अशा पांढऱ्या शुभ्र एकदम होतात.